संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कुडाळ नगरपंचायतच्या पायऱ्यांवर बसून जोरदार घोषणाबाजी करत भाजपच्या नगरसेवकांनी जोरदार निदर्शनं सुरू केली आहेत। कुडाळ नगरपंचायतची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली आहे। ही सभा वादळी होण्याची दाट शक्यता आहे। गेले काही दिवस कुत्र्यांच्या निर्बीजीकरणावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात जोरदार भ्रष्टाचाराच्या आरोपांच्या फैरी झडल्या। भाजपचे विलास कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे सर्व नगरसेवक नगरपंचायतच्या पायरीवर बसून जोरदार घोषणाबाजी करत आहेत। एकदम ओके, एकदम ओके। खाली मुंडी, 27 लाखाची गजर गुंडी। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। निषेध असो, एकदम ओके, एकदम ओके। आरक्षणमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध असो, निषेध असो। सिलिकासांमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध असो, निषेध असो। खाली मुंडी पाता दुंडी, 27 लाखाची घसर गुंडी, खाली मुंडी पाता दुंडी। 27 लाखाची घसर गुंडी। कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध असो, निषेध असो। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। खाली मुंडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।